नमस्कार मित्रांनो, आपण करणार आहोत प्रवास सिंधुदुर्गचा. सृजन आयोजित पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचे आयोजन करून माननीय रोहितदादा पवार यांनी तरुणांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी व माझी टीम आपले आभारी आहोत. मी शंकर बांदल महाराजांना वंदन करून किल्ल्याच्या पुढील माहितीला सुरुवात करत आहे. शिवलंका सिंधुदुर्ग हा मालवणच्या सागरामध्ये दिमाखाने उभा आहे. सिंधुदुर्ग या किल्ल्याचा इतिहास हा अतिशय रंजक आहे. छत्रपती शिवरायांनी मालवणच्या बंदरामधील या कुरट्या नावाच्या बेटाची पाहणी केली. आजूबाजूला उथळ सागर आणि खडकाळ डोंगर असलेला हा भाग होता. मोठ्या मुबलक खडकांनी सागरातून डोकेवर काढल्यामुळे जहाजांच्या हालचालींना पायबंद घालणे शक्य होते. अशा या नैसर्गिक अभेद्यपणामुळे शत्रूची जहाजे सिंधुदुर्गशी लगट करू शकणार नव्हती. त्यामुळे आपले आरमार लहान असले तरी सुरक्षित राहू शकेल असा विचार करून महाराजांनी आज्ञा केली. 84 बंदरे ऐसी जागा नाही, खडक शुद्ध असून हे स्थळ उत्तम आहे अशी आज्ञा झाली. हिरोजी इंदुलकरांनी महाराजांची आज्ञा म्हणून 1 कोटी होन खर्च करून शिवलंका उभारली. असा या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास. मालवण किनाऱ्यावरून सिंधुदुर्गला जाण्यासाठी दिवसभर लॉन्चेस मिळतात. 15 ते 20 मिनिटात आपण किल्ल्याच्या दरवाजात पाय उतारवतो. शिवकालीन बांधकामाच्या वैशिष्ट्यानुसार बुरुजाआड लपलेला दरवाजा आपल्याला दिसतो. दरवाजावर नगारखाना आहे. किल्ल्याची तटबंदी खणखणीत लक्षवेधक आहे. या किल्ल्याच्या पायाचे चिरे शेषाच्या रसात बसवलेले असल्यामुळे त्या अतिशय मजबूत आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडील तटबंदीवर शिवाजी महाराजांच्या पायाचे व हाताचे ठसे आहेत. ते आपल्याला आजही पाहायला मिळतात. तटबंदीवरून गड फेरी मारता येते. किल्ल्यामध्ये शिवराजेश्वर मंदिर, महादेव मंदिर, भगवत देवी मंदिर आणि महापुरुषांची मंदिरे आहेत. दूध बाव, साखर बाव, दही बाव अशा गोड्या पाण्याच्या विहिरीही आहेत. संपूर्ण 22 बुरुज, निशाण बुरुज तसेच वाड्याचे अवशेष सुद्धा आहेत. सिंधुदुर्गच्या बांधकामामध्ये शिवाजी महाराजांनी वेगवेगळे प्रयोग केलेले पाहायला आपल्याला मिळतात. म्हणून सिंधुदुर्ग सारख्या ऐतिहासिक ठिकाणांना भेट देणे प्रेरणादायी ठरते. आम्हाला या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल माननीय आमदार रोहितदादा पवार यांचे मी व माझी टीम मनापासून आभार मानतो. जय भवानी, जय शिवाजी.